Good morning, friends. Today we are going to learn the next part of On Saying Please, part 4. In the last part, we have seen the polite nature of the conductor, the interaction between the narrator and the polite conductor. Both were noteworthy. Here we can understood that good manners and courtesy is important in our life. Now see the next part of the lesson. A few days later, my most sensitive toe was trampled on rather heavily as I sat reading on the top of a bus. Here trampled on means crush under feet, म्हणजे थोडक्यामध्ये जे पायाच्या खाली चिरडणं. की काही दिवसानंतर जेव्हा लेखक हा बसमध्ये वाचत असताना की ह्या लेखकाचा जो अंगठा आहे तो काय केला, तुडवला गेला. I look up with some anger and more agony. Agony means वेदना. आणि मी थोडा राग आणि अधिक वेदनेसह वरती पाहिलं. And saw my friend of cheerful countenance. Countenance means person's face, चेहऱ्यावरील भाव. आणि जेव्हा लेखकानं रागानं वरती पाहिलं आणि त्याला दिसलं की कोण होता, ही वॉज अ पोलाइट कंडक्टर, की तोच पूर्वी भेटलेला हा दयाळू किंवा नम्र असा हा त्या ठिकाणचा तो हा कंडक्टर लेखकानं पाहिला. सॉरी सर ही सेड, आणि त्या पोलाइट कंडक्टरनं या लेखकाची माफी मागितली. आय नो दीज आर हेवी बूट्स, की मला माहिती आहे की मी जे बूट घातलेले ते कसे हेवी आहेत, जड आहेत. गॉट देम बिकॉज, मी ते का घातलेले, कारण माय ओन फीट गेट ट्रॉड ऑन सो मच, कारण ते सुद्धा काय झाले, बऱ्याच वेळा माझा पायसुद्धा तुडवला गेला आणि त्यामुळं मी सुद्धा काय केलेलं आहे, जड असा बूट त्या ठिकाणी किंवा कठीण कव्हर असलेला बूट मी त्या ठिकाणी घातलेला आहे. ट्रॉड ऑन म्हणजे काय, तुडवले जाणे. अँड नाऊ, आणि आता आय एम ट्रीडिंग ऑन ऑल द पीपल्स. ट्रीड म्हणजे काय, पायाखाली तुडवणे. क्रश विथ फीट, आणि मी आता काय करतोय, लोकांचे पाय तुडवतोय. म्हणजे दॅट मीन्स देअर वॉज नॉट इंटेन्शन टू ट्रीड द पीपल्स फीट, की लोकांचे पाय तुडवण्याचा काही उद्देश नाही, परंतु ॲज वी नो दॅट देअर इज ऑलवेज क्राऊड इन द बस अँड इट मे हॅपन. आणि बऱ्याच वेळा आपल्याला माहिती आहे की काय होतं, एस टीमध्ये किंवा बसमध्ये गर्दी असते आणि अशा वेळेस पाय तुडवला जाऊ शकतो. तसंच या नम्र अशा या कंडक्टरकडून ते पाय तुडवले जात असतील. हो, आय डिडंट हर्ट यू सो सर, की मला अशी आशा आहे की मी तुम्हाला इजा केली नाही. ही हॅड हर्ट मी बट, त्यानं मला इजा पोचवलेली होती, की मला थोडंसं त्या ठिकाणी त्रास झालेला होता. बट ही वॉज सो नाईस, परंतु त्याचं जे वागणं हे अत्यंत चांगलं होतं. अबाउट इट, की त्या जरी पाय तुडवला गेला तरी त्यानं सॉरी वगैरे हे शब्द वापरले. दॅट मीन्स हिज बिहेवियर वॉज गुड वन, ही वॉज गुड मॅनर पर्सन. आणि त्यामुळं दॅट आय अश्युअर्ड हिम ही हॅडंट, आणि त्या ठिकाणी इतके थोडक्यामध्ये त्यांनी मला अश्युअर म्हणजे खात्री, कॉन्फिडंट, की त्यानं मला खात्री दिली की देअर वॉज नॉट इंटेन्शन ऑफ द पोलाइट कंडक्टर टू ट्रीट द फीट, की त्या थोडक्यामध्ये त्या कंडक्टरचा तो हेतू नव्हता. आफ्टर दिस आय बिगॅन टू ऑब्झर्व हिम वेनेवर आय बोर्डेड हिज बस, की मला तो लक्षात यायचा किंवा मला तो असल्या त्या बसमध्ये असलेच जाणवायचं जेव्हा हा लेखक त्या ठिकाणी बसमध्ये प्रवास करायचा, म्हणजे हा लेखक त्याला नेहमी पाहायचा.
and found a curious pleasure in the constant good nature of his bearing. आणि whenever the writer looked him, he found his pleasure personality. His behavior was always good. He seemed to have an inexhaustible means unlimited, अमर्याद. He seemed to have an inexhaustible fund of patience and a gift for making his passengers comfortable. की पेशन्स म्हणजे थोडक्यामध्ये त्याच्याकडं संयम होता, की अनलिमिटेड, की मोठ्या प्रमाणामध्ये संयम होता. अँड गिफ्ट फॉर मेकिंग हिज पॅसेंजर्स कम्फर्टेबल, अँड ही ऑलवेज ट्राय टू गेट हिज पॅसेंजर्स कम्फर्टेबल. आणि हा पोलाईट कंडक्टर नेहमी आपल्या प्रवाशांचा प्रवास कसा सुखकर होईल याचा विचार करत असायचा, संयम असायचा त्याच्याकडं. आय नोटीस दॅट if it was raining, he would run up the stairs to give someone the tip that there was room inside. की लेखक त्याच्याकडे पाहायचा किंवा लेखकाचं लक्ष त्याच्याकडे जायचं की दॅट इफ इट वॉज रेनिंग, जेव्हा पाऊस चालू असायचा, ही वूड रन अप द स्टेअर्स, तो त्या बसच्या वरच्या मजल्यावर जायचा, टू गिव्ह समवन द टिप, की एखाद्या व्यक्तीला, की समजा एखाद्याच्या बाजूनं पाऊस पडत असेल तर त्याला जागा आतल्या खोलीमध्ये किंवा खालच्या मजल्यावरती जागा आहे ही तो त्यांना सांगायचा. विथ ओल्ड पीपल ही वॉज ॲज कन्सिडरेबल ॲज अ सन, की म्हाताऱ्या व्यक्ती जर त्या बसमध्ये असतील तर त्यांना आपल्या तो स्वतः एखाद्या जसा एखादा मुलगा आपल्या वडिलांची काळजी घेतो तशी काळजी हा बस कंडक्टर घ्यायचा. अँड विथ द चिल्ड्रन ॲज सॉलिसिटर्स मीन्स केअरिंग ऑर कन्सर्न म्हणजे काळजी. अँड विथ चिल्ड्रन ॲज सॉलिसिटर्स ॲज अ फादर, आणि लहान मुलं असतील तर वडिलांप्रमाणे त्यांची काळजी घ्यायचा. ही हॅड इव्हिडंटली म्हणजे ठळकपणे, अ पेक्युलिअरली चमत्कारिक, वॉर्म प्लेस इन हिज हार्ट फॉर यंग पीपल, अँड इफ देर वेअर यंग पीपल ही बिहेव विथ देम फ्रेंडली, की त्या तरुणांची जागा तो त्या ठिकाणी घ्यायचा, की तरुणांच्या मनामध्ये थोडक्यात जागा निर्माण करायचा, अशा पद्धतीनं त्यांच्याशी वागायचा. अँड ऑलवेज इंडल्ज मीन्स लाड करणे. अँड ऑलवेज इंडल्ज इन सम मेरी जेस्ट विथ देम, आणि या तरुणांच्या बरोबर तो काय करायचा, जेस्ट म्हणजे थट्टा करणं, आनंद व्यक्त करणं, आणि त्या तरुणांच्या बरोबर तो काय करायचा, त्यांच्या थट्टा मस्करी करायचा, आनंद त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर व्यक्त करायचा. इफ ही हॅड अ ब्लाइंड मॅन ऑन बोर्ड, आणि जर एखादा अंध व्यक्ती जर त्या बसमध्ये असेल, इट वॉज नॉट इनफ टू सेट हिम डाऊन सेफली ऑन द पेवमेंट, की फक्त त्या व्यक्तीला, त्या अंध व्यक्तीला त्या बसच्या खाली फक्त त्या फुटपाथवरती उतरवणं एवढंच त्याचं काम नसायचं, सुरक्षित त्या पेवमेंटवरती उतरवणं एवढंच त्याचं काम नसायचं. He would call to Bill in front to wait while he took him across the road or round the corner. तो काय करायचा, बिल या ठिकाणी त्या एखाद्या बस ड्रायव्हरचं नाव असावं, त्या बिलला काय करायचा, तो बस थांबवण्यास सांगायचा. अँड ही टूक हिम अक्रॉस द रोड, अँड दॅट मीन्स पोलाईट कंडक्टर टूक द ब्लाइंड पर्सन अक्रॉस द रोड ऑर राऊंड द कॉर्नर, की त्या रोडच्या पलीकडे नेऊन सोडायचा किंवा एखाद्या ज्या ठिकाणी त्याला थांबायचं असेल त्या ठिकाणी नेऊन सोडायचा. ऑर अदरवाईज सेफली ऑन हिज वे, किंवा ज्या ठिकाणी त्याला सुरक्षित जागा असेल रस्त्याच्या कडेला त्या ठिकाणी त्याला सोडवायचा. इन शॉर्ट आय फाउंड दॅट, थोडक्यामध्ये मला दिसलं, दॅट ही इरॅडिएटेड म्हणजे काय, मीन्स स्प्रेड ऑर प्रोड्यूस निर्माण करणं, सच ॲन ॲटमॉस्फिअर ऑफ गुड टेम्पर अँड काइंडलीनेस दॅट अ जर्नी विथ हिम वॉज अ लेसन इन नॅचरल कर्टसी अँड गुड मॅनर्स.
That means here the writer tells us that the polite conductor was an example of good behavior or good manner or courtesy, which that means that polite conductor spread such a good temper, such a good atmosphere, or the polite conductor creates such a good atmosphere by his kind and good temper behavior. That a journey with him was a lesson in natural courtesy. And here the writer tells us that the journey with the narrator was a good experience, it was a good lesson for him regarding natural courtesy and good manners, की नैसर्गिक सभ्यता आणि चांगलं मॅनर्स याविषयीचा धडा लेखकाला त्याच्याबरोबर प्रवास करत असताना या लेखकाला त्या पोलाईट कंडक्टरच्या माध्यमातून मिळायचा. What struck me particularly was the ease with which he got through his work. That means the narrator tells us that his work was fluent one, की सहजरित्या हे सर्व तो करायचा, सहजरित्या करायचा, की त्यामध्ये कृत्रिमता त्याच्या जीवनामध्ये त्याच्या वागण्यामध्ये नसायची. इफ बॅड मॅनर्स आर इन्फेक्शियस, जसं बॅड मॅनर्स आहे, वाईट वागणं हे काय इन्फेक्शियस, दुसऱ्याला संसर्ग करणारे, रोग पसरवणारे, so also are good manners, and as bad behaviors is infectious, like that way good manners are also infectious. That means here the writer expects from us that we should behave in good way, with good manner, and our good manners will spread the good manners among the among the people. की आपण जर चांगलं वागलं तर आपलं चांगलं वागणं सुद्धा इतर लोकांमध्ये ते पसरेल, लोकसुद्धा चांगल्याच पद्धतीनं आपल्याशी किंवा इतरांशी वागतील. इफ वी एन्काउंटर इनसिव्हिलिटी, मोस्ट ऑफ अस आर ॲप्ट टू बिकम अनसिव्हिल. की आपण जर इनसिव्हिलिटीनं म्हणजे एन्काउंटर इनसिव्हिलिटी, जर आपण एखादा वाईट वागला त्याच्याबरोबर वाईट पद्धतीनं जर आपण वागलं, वी विल बिकम अनसिव्हिल, आपण सुद्धा त्याच प्रकारचं आपण बनवू. बट इट इज अन अनयुजली अनकाउथ पर्सन हू कॅन बी डिसॲग्रेएबल विथ सनी पीपल. सनी म्हणजे चांगले लोक, सनी पीपल चांगले लोक, शानी लोक. परंतु काही इम्पोलाईट म्हणजे नम्र नसणारे जे असे लोक आहेत, हू कॅन बी डिसॲग्रेबल, ते सहमत असणार नाहीत विथ सनी पीपल, की शहाण्या लोकांसारखे लोकांशी, चांगल्या व्यक्तींशी असे काही इम्पोलाईट लोक सहमत असतीलच असं नाही. इट इज विथ मॅनर्स ॲज विथ द वेदर. हे काय, हे शिष्टाचार हवामानाप्रमाणे बदलणारे आहेत. नथिंग क्लिअर्स अप माय स्पिरिट लाईक फाईन डे. की हा एक थोडक्यामध्ये माझ्या आत्म्याला एखाद्या चांगल्या दिवसासारखे शुद्ध काही करू शकत नाही. सेड किड्स असं म्हटलेलं आहे पहा. की म्हणजे एखादा दिवस आपल्याला काय करू शकतो, आपलं आत्मा काय करू शकतो, शुद्ध करू शकतो, असं या ठिकाणी किड्स म्हटलेलं. अँड cheerful person descends on even gloomiest म्हणजे अंधुक वाईट लोक of us with something of the benediction म्हणजे काय, ब्लेसिंग, कृपा, आशीर्वाद, ऑफ अ फाईन डे, की एक आनंदी व्यक्ती आपल्यापैकी सर्वात निराश व्यक्तीवर अशी उतरते की तो चांगल्या दिवसाचा काय असतो, चांगल्या दिवसाची मंगल कामना असते. दॅट मीन्स दॅट वॉज द गुड डे फॉर एव्हरीवन, की प्रत्येकाला हा चांगला दिवस जातो. अँड सो इट वॉज ऑलवेज फाईन वेदर ऑन द पोलाईट कंडक्टर्स बस. आणि त्यामुळं त्या पोलाईट कंडक्टरच्या बसमध्ये नेहमीच वातावरण कसं असायचं, चांगलं असायचं. अँड हिज ओन सिव्हिलिटी, आणि त्याचं थोडक्यामध्ये बिहेवियरसुद्धा,
His conciliatory ॲड्रेस. कन्सिलिएटरी मीन्स ट्राईंग टू विन फ्रेंडली फिलिंग्स, की मित्रत्वानं जिंकणं. ॲड्रेस की मित्रत्वानं संबोधणं एखाद्याला. अँड गुड ह्युमर्ड बिअरिंग, आणि काय विनोदी पद्धतीनं सर्व हे स्वीकारणं किंवा विनोदी पद्धतीनं बोलणं किंवा त्या ठिकाणी वागणं. इन्फेक्टेड हिज पॅसेंजर्स, त्याचा काय व्हायचा, आपोआपच पॅसेंजरच्या मनावरती परिणाम व्हायचा किंवा पॅसेंजरसुद्धा, म्हणजे दॅट मीन्स पॅसेंजर्स ऑल्सो रिॲक्ट लाईक पोलाईट कंडक्टर, दे ऑल्सो बिहेव पोलाइटली. आणि हे पॅसेंजरसुद्धा आपोआपच त्या पद्धतीने नम्र त्याच्याशी वागायचे. इन लाईटनिंग दिअर स्पिरिट्स ही लाईटन हिज ओन टास्क, की त्याच्या आत्म्यांना उज्ज्वल करताना त्यानं स्वतःचं कार्यसुद्धा काय केलं, उज्ज्वल केलं, उजळलं. म्हणजे दॅट मीन्स त्याला त्याच्या पद्धतीनंच त्या ठिकाणी रिॲक्शन मिळायच्या. हिज गेटी वॉज नॉट वेस्टफुल लक्झरी, की त्याचा जो उत्साहीपणा होता तो निरुपयोगी नव्हता. बट अ साऊंड इन्व्हेस्टमेंट, परंतु ही चांगली काय ती गुंतवणूक होती. दॅट मीन्स द रिॲक्शन ऑर द इंटरॅक्शन्स वेअर गुड फॉर द पोलाइट कंडक्टर ऑल्सो. आय हॅव मिस हिम फ्रॉम माय बस रूट ऑफ लेट, की अलीकडच्या काळामध्ये तो कंडक्टर मला त्या बस रूटवरती दिसत नाही. बट आय होप, परंतु मला आशा आहे, दॅट ओनली मीन्स दॅट ही हॅज कॅरीड हिज सनशाईन ऑन टू अनदर रोड, म्हणजेच याचा अर्थ की कदाचित हिज बिहेवियर ऑर हिज गुड मॅनर्ड, हिज कर्टसी मे लायटन ऑन द अनादर रूट ऑफ द रोड, म्हणजेच दुसऱ्या रोडवरती सुद्धा तो त्याचा प्रकाश आहे, प्रकाशमानता आहे, चांगलं बिहेवियर आहे, हे त्या ठिकाणी दाखवत असेल. आणि द गुड manners may lighten in the other people. And I make no apologies म्हणजे माफी मागणे, for writing a panegyric means praise, प्रशंसा, a speech or piece of writing to praise someone highly ऑन ॲन अननोन बस कंडक्टर. या ठिकाणी नॅरेटर म्हणतो, लेखक म्हणतोय की मी एखाद्या अननोन अशा, माहीत नसणाऱ्या अशा बस कंडक्टरविषयी किंवा त्याची प्रशंसा करतो, याची मी आय मेक नो अपॉलॉजी, मी माफी मागणार नाही. बिकॉज इट इज अ गुड क्वालिटी दॅट वी शूड प्रेज द क्वालिटी ऑफ द अनदर पर्सन, दुसऱ्याच्या गुणांची कदर करणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. इफ वर्ड्सवर्थ कुड गॅदर लेसन्स ऑफ विजडम फ्रॉम द पुअर लीच गॅदरर ऑन द लोनली मूर, आय सी नो रिझन वाय लेसर पीपल शुड नॉट टेक लेसन्स in conduct from one who show how a very modest calling may be dignified by good temper and kindly feeling. Dignified म्हणजे काय, स्तुती करणं. मॉडेस्ट म्हणजे विनम्र. लीच म्हणजे एक लीच हा एक फळ गोळा करणारे म्हणूया, फळ. द पुअर लीचर, हिअर द वर्ड, the meaning of the word, the subject of Wordsworth's poem resolution and independence or the leech gatherer, त्या ठिकाणाहून हा शब्द घेतलेला आहे. इफ वर्ड्सवर्थ कुड गॅदर लेसन ऑफ विजडम, की शहाणपणाचे धडे जर एखाद्या गरीब अशा लीच गोळा करणाऱ्या व्यक्तींकडून जर वर्ड्सवर्थ घेत असेल, आय सी नो रिझन वाय लेसर पीपल, मग लहान व्यक्तींनी किंवा लहान असणाऱ्या लहान मनाच्या व्यक्तींनी शुड नॉट टेक लेसन्स इन कंडक्ट फ्रॉम वन हू शोज हाऊ अ मॉडेस्ट कॉलिंग मे बी डिग्निफाईड बाय गुड टेम्पर अँड काइंडली फिलिंग. मग जर एखाद्या व्यक्तीनं जो व्यक्ती गुड टेम्पर आणि चांगल्या फिलिंग वागतोय त्याच्याकडनं, त्या अशा विनम्र अशा लहान व्यक्तीकडनं लहानसहान व्यक्तींनी का हे धडे घेऊ नयेत, असा प्रश्न या ठिकाणी लेखकाने विचारला. दॅट मीन्स हिअर द नॅरेटर वॉन्ट्स टू स्प्रेड द गुड मॅनर एव्हरीवेअर.
इट इज अ मॅटर ऑफ जनरल ॲग्रीमेंट. ही एक सामान्य सहमतीची बाब आहे. ॲट the war has had chilling effect upon those little everyday civilities of the behavior that sweeten the general. ही एक सामान्य सहमतीची बाब आहे की संघर्षामुळे रोजच्या वर्तणुकीतला शिष्टाचार कमी झालेला आहे. बिकॉज ऑफ द स्ट्रगल ऑर बिकॉज ऑफ द चिलिंग इफेक्ट, व्हॉट हॅपन, द गुड मॅनर्स अँड द courtesy get lowered. We must get those civilities back if we are to make life kindly and tolerable for each other. जर आपले जीवन एकमेकांसोबत दयाळू आणि सहिष्णू बनवायचे असेल, चांगले बनवायचे असेल, तर आपण त्या संस्कृती परत मिळवल्या पाहिजेत. सिव्हिलिटीज म्हणजे काय? कल्चर, संस्कृती थोडक्यामध्ये. वी कॅनॉट गेट देम बॅक बाय इन्व्होकिंग द लॉ. इन्व्होक मीन्स प्रिपेरिंग, विनंती करून थोडक्यामध्ये, की आपण त्या कायद्याच्या सहाय्यानं विनंती करून त्या ठिकाणी मिळू शकत नाही. द पोलिसमन इज अ नेसेसरी सिम्बॉल. पोलीस हा काय एक आवश्यक असे प्रतीक आहे. अँड द लॉ इज नेसेसरी इन्स्टिट्यूशन फॉर द सोसायटी. कायदासुद्धा काय लोकांच्यासाठी, समाजासाठी महत्त्वाचाच घटक आहे. दॅट इज स्टील सम व्हॉट लोअर दॅन द एंजल्स. की ही एक अशी समाजासाठी एक आवश्यक संस्था आहे, कोणती कायदासुद्धा, की जे अजूनही देवदूतांपेक्षा थोडे काय कमीच आहेत. बट द लॉ कॅन ओनली प्रोटेक्ट अस अगेन्स्ट मटेरियल अटॅक. की जे मटेरियल अटॅक होईल, म्हणजेच थोडक्यामध्ये जो काही भौतिक हल्ला, मटेरियल अटॅक म्हणजे काय? भौतिक हल्ला. की भौतिक हल्ला झाला तर निश्चित स्वरूपामध्ये कायदा काय करेल? आपल्याला वाचवेल, तर आपलं संरक्षण त्यापासून करेल. नॉर विल द लिफ्टमॅन्स वे ऑफ मीटिंग मॉरल अफ्रंट बाय फिजिकल व्हायलन्स हेल्प अस टू रिस्टोर द सिव्हिलिटीज. मॉरल अफ्रंट म्हणजे नैतिक अपमान, की डेलिबरेट ऑफेन्स ऑर इन्सल्ट टू वन्स डिग्निटी असं म्हणता येईल, की नैतिक अपमान. की तसेच शारीरिक हिंसाचारापासून नैतिक अपमानाचा सामना करण्याचा लिफ्टमनचा मार्ग आपल्या नागरिकांना सभ्यता पुन्हा प्राप्त करण्यास मदत करणार नाही. दॅट मीन्स वी शुड नॉट बी ॲग्री विथ द लिफ्टमॅन्स activity, that means the reaction that he threw the passenger out of the lift. That was not the way. I suggest to him that he would have had a moral subtle and effective revenge if he had treated the gentleman who would not say please with elaborate politeness. elaborate म्हणजे तपशीलवार सादर करणे. मी त्याला सुचवतो, आय सजेस्ट टू हिम दॅट ही वूड हॅव हॅड मोर सटल, की त्याला आणखीन सूक्ष्म आणि परिणामकारक, मोर सटल अँड इफेक्टिव्ह रिव्हेंज, की त्याला अधिक परिणामकारक सूड मिळाला असता. इफ ही हॅड ट्रीटेड द जेंटलमॅन हू वूड नॉट से प्लीज विथ इलॅबोरेट पोलाइटनेस, की त्याच्याशी जरी ऑल्दो द पॅसेंजर वॉज रूडली बिहेव विथ him, he should behave with good manner, and that was the good revenge, that was the best revenge he could take at that time. म्हणजेच काय, की जरी तो वाईट वागला तरी सुद्धा त्याच्याशी चांगल्या पद्धतीने वागून त्याच्या विरुद्ध सूड त्या ठिकाणी आपण त्याचा घेऊ शकलो असतो, किंवा हा लिफ्टमन घेऊ शकला असता. He would have had the victory not only over the boor. Boor means a rude, intensive person. की या लेखकाला
त्याला फक्त उद्धट माणसावरच नव्हे तर स्वतःवर सुद्धा विजय काय केला असता, मिळाला असता. इफ ही बिहेव पोलाइटली विथ द पॅसेंजर ही वुड गेट द विक्ट्री बट ओव्हर हिमसेल्फ अँड दॅट इज द विक्ट्री दॅट काउंट्स. आणि तो जो मिळालेला विजय असता तो काय असता, मोलाचा असता. दॅट विक्ट्री वॉज द बेस्ट विक्ट्री फॉर हिम इफ ही got the victory by politeness with the passenger. The polite man may lose the material advantage, but he always has the spiritual victory. That means सभ्य माणूस कदाचित भौतिक फायदा गमावू शकतो. That means he cannot get the material benefit, परंतु त्याचा नेहमीच आध्यात्मिक विजय होतो. दॅट मीन्स ही मे गेट द स्पिरिच्युअल विक्ट्री. त्याचा आध्यात्मिक विजय मात्र. आय कमेंड टू द लिफ्टमॅन अ स्टोरी ऑफ चेस्टरफील्ड. मी या ठिकाणी कमेंट म्हणजे प्रशंसा, प्रेज. मी या ठिकाणी एक लिफ्टमॅनला एक चेस्टरफील्ड नावाच्या व्यक्तीविषयक प्रशंसा या ठिकाणी सांगतो किंवा त्या चेस्टरफील्डची प्रशंसा लिफ्टमॅनला सांगतो. इन हिज टाईम द लंडन स्ट्रीट्स वेअर विदाउट पेवमेंट्स ऑफ टुडे. की त्यावेळेस लंडनमध्ये रस्त्याच्या बाजूला काय पेवमेंट्स, पायी जाण्यासाठीच्या तयार केलेला मार्ग असे काही मात्र नव्हते जसे आज आहेत. अँड द मॅन, आणि एक मनुष्य, हू टूक द वॉल, त्यानं काय केलं, ती एक वॉल, भिंत धरली जाण्यासाठी, चांगल्या पद्धतीने जाण्यासाठी. हॅड द ड्रायस्ट फुटिंग, आणि ती वॉल कशी होती, ड्रायस्ट, पायी चालण्यासाठी कोरडं थोडक्यामध्ये ती तो रस्ता होता. आणि तो काय या चेस्टरफील्ड सांगतो पहा. आय नेवर गिव्ह द वॉल टू द स्काउंड्रेल. की मी, स्काउंड्रेल म्हणजे काय, डिसऑनेस्ट, बदमाश, की मी बदमाश व्यक्तींना ही वॉल देत नाही, चालण्यासाठी देत नाही. सेड अ मॅन हू मेट चेस्टरफील्ड वन डे इन द स्ट्रीट. की एक दिवशी चेस्टरफील्डला तो व्यक्ती भेटला आणि त्याने सांगितलं की मी बदमाश व्यक्तींना हा रस्ता किंवा ही वॉल चालण्यासाठी देत नाही. आणि त्यावरती चेस्टरफील्डनं उत्तर दिलं पहा. आय ऑलवेज डू. मी मात्र अशा बदमाश व्यक्तींना ती भिंत चालण्यासाठी देतो. पहा, म्हणजे त्यानं काय केलं, त्याचंच वाक्य त्याच्यावर उलटवलं होतं. स्टेपिंग विथ अ बो इन टू द रोड. आणि त्याला अभिवादन करत तो काय केला, हा चेस्टरफील्ड निघून गेला. दॅट मीन्स द पर्सन हू मेड चेस्टरफील्ड रिअलाइज दॅट ही वॉज फुलिश. आणि त्याला कळून चुकलं की आपणच चुकलेलो आहोत. आय होप, मला असे आशा आहे, द लिफ्टमॅन विल ॲग्री. लिफ्टमॅनला सुद्धा काय होईल, या मताशी सहमत होईल. अँड हिज रिवेंज वॉज मच मोर स्वीट. त्याचा बदला किंवा अपमान जे काही सूड आहे तो कसा होईल, मोर स्वीट होईल, चांगला होईल. दॅन इफ ही हॅड फ्लंग द फेलो इन टू द मड. त्यानं जो व्यक्तीला, त्या पॅसेंजरला जे मडमध्ये, चिखलामध्ये फेकून दिलं होतं लिफ्टमधून, त्याच्यापेक्षाही इफ ही बिहेव विथ हिम with good manner, that revenge was good one for the that revenge would be good one for the liftman. थोडक्यामध्ये या ठिकाणी the writer narrator expects us that we should behave with good manner. We should realize, or we should differentiate the courtesy and discourtesy. Here the narrator expects from us to spread the good manners and the courtesy all over the world, so that the world will be good one, best one for everyone.